तर खरं रॅट पॅडला आय थिंक तो अडकलेला असावा असा अंदाज आहे. आणि बघू शकतो आत आहे का, इथं जवळच आहे. कशाला साफ जाईल. तर मित्रांनो, काम चालू असताना ॲक्च्युली साप म्हणजे नाग, पाऊस असा भयंकर होतोय आणि भयंकर होत असल्या कारणाने जो नाग आहे तो कशा पद्धतीने बसला तुम्ही बघा. जो नाग आहे बॉक्स घेऊ पाहिजे नाही घेतला ना, तो बघा कसं बसलं. माझ्या घरात काय झालंय, कामगारांनी व्यवस्थित अशी काळजी घेतली पाहिजे. 3 ते 4 दिवस झाले ते म्हणतात की तो इथं आहे. तर खरं म्हणजे हा चिकट म्हणजे जे रॅट पॅड होता आय थिंक त्याला चिकटलेला आहे असं वाटतंय. कारण काय माहिती का, तो चिकट झालेला आहे पूर्णपणे. हो, रॅट पॅडला आय थिंक तो अडकलेला असावा असा अंदाज आहे. आणि बघू शकता त्याची मान कुठून कुठपर्यंत होती. तर आपल्या भागातील एक मराठीमध्ये भारतीय नाग, इंग्लिशमध्ये इंडियन स्पेक्टेकल कोब्रा या नावाने ओळखला जाणारा हा एक साप आहे, विषारी जातीचा. आणि खूप असा तो चिडला आहे मित्रांनो. ते पाहू शकता. आवाज फक्त एक आपल्याला दर्शत असतो, माझ्याजवळ येऊ नका, माझ्यापासून तुम्हाला धोका आहे. आणि कामगारांनी, मी तुम्हाला सांगतो, जे कामगार आहेत त्यांनी काय केलं पाहिजे, काम करत असताना थोडीशी काळजी घेऊनच बॉक्स उचलले पाहिजे. आणि जर बॉक्स नाही उचलला तर काय होईल माहिती आहे का, त्याला धक्का लागला तर 100% तो काय करणार, आपल्याला बाईट करणार. जागा खूप कंडिस्टेड आहे. बाईटच्याच मूडमध्ये येतो. थोडा जरी धक्का लागला आणि चान्स भेटला तर 100% आपल्याला काय करणार, बाईट करणार. त्याला काय करू आपण, लगेच असं पॅक करून घेणार आहे. तुमच्या इथं रॅटला चिटकलेला वाटते. हो, रॅटला चिटकला असणार. ठीक आहे, त्याला त्याच्यामुळे तो काय झालं, आता फिरून फिरून आहे ना ते निघायला लागले. निघला तो. हॅलो, हां बोला ना. नाही ना, चल ताते, तू अर्घच काळ आहे तू. तात्यांचं भाव घेतो. चहा मागू ना. जायचं नाही त्याला. त्याला ना चालता येणार नाही थोडे दिवस, का माहितीये का? येणार ना त्याला, संध्याकाळपर्यंत ओके येणार. तो त्याला ओके करणार आम्ही. त्याला गम चिटकले रॅटचं, तर गम काढणार ना आम्ही.
करण ओळखीला आहे ना? बरं करण करण Yeah,